नमस्कार बापू. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ते चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला घंटी आहे द्या दणकुल्या दाबून, म्हणजे नवीन व्हिडिओ बघता येतात. धन्यवाद. बरं असंच प्रेम राहू द्या बरं माय. माझं नाही गडबड नाही, धक्का बसला धडधडलं धडधडलं धडपडलं ट्रॅक्टर मारून बडबडलं. मला एक लावलं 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 मला एक लावलं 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 लावलं. क्या बात है सर, क्या बात है सर. तर भाऊ स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर भाऊ आजचा व्हिडिओ जे तुम्ही कंप्लीट शेवटपर्यंत बघा आणि आपल्या व्हिडिओला आताच एक लाईक करून टाका. जे कोणी चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल त्याला सबस्क्राईब करून बाजूला तो ऑलरेडी करा. अशाच पद्धतीचे नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दररोज बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करून टाका. तर भाऊ तुम्ही डेमो व्हिडिओमध्ये बघितलं असेल, भाऊ डेमो व्हिडिओ एकदम जबरदस्त आणि कडक प्रकारे झालेला आहे. तर आपण वेड सॉन्गवरती एडिटर स्पेशल व्हिडिओ बनवला आहे. बाकी तुम्ही कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. जे काही आजच्या एडिटिंगचे जे काही मटेरियल असणार ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. तर बनवून डाउनलोड करण्यास काय किंवा एडिटिंग करण्यास काय प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही आपल्या इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता, ते मी नक्की रिप्लाय देणार आहे. तर बनवून तुम्हाला बिटमार्क प्रोजेक्ट आणि कीबोर्ड इम्पोर्ट करून घ्यायचं तुमच्या अलाइट मोशन ॲपमध्ये. आणि अशा पद्धतीने आपण बिटमार्क प्रोजेक्टमध्ये इंटर झाल्यानंतर तुम्हाला इथे लेअर वगैरे तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने ॲड करून दिले. तर तुम्हाला या जागी अलाइट मोशनच्या ॲपच्या लोगोच्या जागी तुम्हाला तुमचा स्वतःचा पण इमेज ॲड करता येईल. म्हणून काही विषय नाही. तर तुम्ही तिथून जे ते हे जे तो येथून लेअर जे ते एडिट ग्रुपमध्ये जाऊन तुम्ही येथून एडिट वगैरे सर्व काही करू शकता. भावना तुम्हाला जसं हवं तुम्ही तसं करू शकता. तर करून घ्यायचं भावना तुम्हाला प्रोसेस वगैरे काय करायची ते करून घ्यायची. केल्यानंतर भावना तुम्हाला 7.24च्या बीट यायचं आपल्याला प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये जाऊन इथून जे काही तुमच्या ॲपचे लोगो असतील ते ॲपचे लोगोचे इमेजेस तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. बघू शकता भावना अशा पद्धतीने जे सर्व काही जे आपल्या ॲपचे लोगो असणार आहे ते लोगो तुम्हाला ॲड करून घ्यायचे किंवा तुम्ही तुमच्या इमेज पण ॲड करू शकता. पण काही विषय येणार नाही. बाकी तुम्हाला काम कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तर तुम्ही ज्या फोटोवरती एडिटिंग करणार असाल ते फोटो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचे. भावना काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तुम्ही तुमचे स्वतःचे पण ॲड करू शकता, काही विषय येणार आहे. फक्त तुम्ही व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि चॅनलला जे ते सबस्क्राईब करायचं आहे. तर भावना अशा पद्धतीने मी जे ते सर्व इमेजेस जे ते ॲड करून घेतो. म्हणजे तरी मी थोडेसे इमेजेस ॲड करून घेतो भावनो, काही नाही एवढेचे इमेज बसायले तुम्हाला आपल्याला समजण्यासाठी. तर काय विषय नाही. तर तुम्हाला काय करायचं भावनो 7.24च्या बीटला यायचं प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन इथून तुम्हाला ब्लॅक शॅडो पेन आणि जे आपली बॉर्डर पेन असणार आहे ते तुम्हाला सिम्पली ॲड करून घ्यायचे. तर मी तुम्हाला ॲड करून दाखविलंच भावनो, तुम्हाला समजण्यासाठी काय विषय येणार नाही. तर अशा पद्धतीने ब्लॅक शॅडो पेन ॲड करायचे आणि व्हिडिओच्या शेवटपर्यंत जाऊन लांबून घ्यायचे. लांबून झाल्यावरती भावनो व्हिडिओच्या फर्स्ट पोझिशनला यायचं आणि प्लस आयकॉन आणि मीडियम जाऊन इथून बॉर्डर पेन पण तुम्हाला ॲड तर इथपर्यंत ही प्रोसेस झाल्यानंतर पाहून 7.24च्या बीटला येऊन प्लस आयकॉन आणि मीडियामध्ये येऊन तुम्हाला एकदम जबरदस्त आणि टेक्स्ट पेन दिलेली आहे पाहून, डायरेक्ट टेक्स्ट पेनची वेड नावाच्या टाईपची एकदम जबरदस्त आपण जे ती एडिटर स्पेशलची टेक्स्ट पेनची मी बनवलेली आहे. एकदम जबरदस्त झाली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला मूव्हमेंट्सच्या ऑप्शनमध्ये जाऊन तिसऱ्या ऑप्शनमध्ये जाऊन तुम्हाला इथून छोटं करून घ्यायचं आहे. तर छोटे केल्यानंतर इथे खालती काय घेऊन तुम्हाला व्हिडिओच्या सेंटरला जे ते ॲडजस्ट करून घ्यायचं. तर बघू शकता भावना इथे अशा पद्धतीने ॲडजस्ट केल्यानंतर व्हिडिओच्या शेवटपर्यंत तुम्हाला लांबून घ्यायचं आहे. लांबून झाल्यावरती भावना एकदम जबरदस्त इथे कडक प्रकारे ॲनिमेशन दिसेल भावना आपल्या एकदम जबरदस्त आहे ते इथे लुक आलेला आहे. तर थोडंसं काम बाकी राहिलं. तर इथपर्यंत प्रोसेस झाल्यानंतर भावना कंप्लीट व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता कीबोर्ड लावायचा आहे. तर तुम्हाला सिम्पली बॅक येऊन जायचं. जे तुमचा कीबोर्ड आहे तो भावना इम्पोर्ट केल्यानंतर त्याला ओपन करून घ्यायचं. ओपन केल्यावरती आपला एक कीबोर्ड आहे, म्हणजे एकच कीबोर्ड आहे. त्या इमेजवरती टच करायचं, इफेक्टमध्ये जायचं आणि 3 डॉट जाऊन कॉपी पेस्ट करायचं. तुम्हाला कॉपी पेस्ट केल्यानंतर हे जे ते लेअर असतील भावना 3 हे लॉंग प्रेस अशा पद्धतीने बोटाने करून घ्यायचं आणि कॉपीचे ऑप्शन जाईल तुम्हाला इथून जे ते कॉपी करून घ्यायचं. बघू शकता भावना इथून जे तुम्हाला कॉपी करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी 3 लेअर जे कॉपी केल्यानंतर आपल्याला बॅक यायचं आणि आपल्या मेन बिटमार्क प्रोजेक्टमध्ये यायचं. आणि इथे आल्यानंतर भावना जेवढे पण इमेजेस असतील भावना आपला सिंगल इफेक्ट असणार आहे ते तुम्हाला सर्व फोटोला लावून घ्यायचा. सिम्पली तुम्हाला फोटोवरती टच करायचं, इफेक्टमध्ये आणि 3 डॉट जाऊन पेस्ट इफेक्ट करायचा. जेवढे पण आपल्या इमेजेस असतील भावना तसंच तुम्हाला सेम प्रोसेस करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही स्क्रीनमध्ये एकदम सोप्या पद्धतीने आपण इफेक्ट लावलेला आणि एकदम जबरदस्त सांगितले आहे तुम्हाला.
तर तुम्हाला ही प्रोसेस जे ते करून घ्यायची भावना एकदम जबरदस्त. व्हिडिओच्या शेवटपर्यंत सर्व फोटो लावून घेतल्यानंतर जे आपण लेअर कॉपी केले होते ते पेस्ट करण्यासाठी सेटिंगच्या इथे बघू शकता सॉरी. तर इथे कॉपीचे ऑप्शन येऊन जाईल. तुम्हाला इथून जे ते 3 लेअर जे ते पेस्ट करून घ्यायचं. बघू शकता भावना अशा पद्धतीने पेस्ट करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने पेस्ट केल्यानंतर एकदम जबरदस्त HDRC सीबीट दिसेल भावना. तर तुम्हाला काय करायचं भावना, समोरची जे ते अशा पद्धतीने इथून राईटचा पार्ट डिलीट करायचा, म्हणजे लेफ्टचा पार्ट जे आहे ते डिलीट करून टाकायचा लेफ्ट साईडचा. तर इकडे काय की ऑलरेडीच लाईट इफेक्ट आहे भावना, फक्त तुम्हाला इकडेच पाहिजे होता, त्यामुळे आपण लेफ्टचा पार्ट जे ते डिलीट केला आहे. तर तुम्हाला इथपर्यंत एक प्रोसेस झाल्यानंतर भावना आपलं जे आजचं स्टेटस आहे सेव्ह करण्यासाठी सेटिंगच्या बाजूला शेअरच्या आयकॉनवरती टच करून खाली एक्सपोर्टच्या बटनावरती टच करून जो आपला आजचं एडिटर स्पेशल स्टेटस आहे ते तुम्हाला आपल्या गॅलरीत फुल एचडीमध्ये डाउनलोड करून घ्यायचा आहे. तर आपण व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्कीच सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला आताच एक लाईक करा. जे कोणी चॅनलचे पहिल्यांदा आला असेल त्याला सबस्क्राईब करून बाजू बेल ऐकून तो ऑलवेज सिलेक्ट करा. अशाच पद्धतीने नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती दररोज बघायला मिळेल, त्यामुळे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर पाहून पुढची व्हिडिओ तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती पाहिजे तो टॉपिक कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती 100% आणि नक्की व्हिडिओ आणणार आहे. तर पाहून आजच्या व्हिडिओ भेटूया एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओ देतो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.